दिलू कुठे गेली तू? दिलू लॅमिनेट केला की काय तुला कोणी? लॅमिनेट झाली दिलू. दिलू कुठे गेली तू आतमध्ये? त्याची पसरून बसले. बिस्लरीच्या बाटलीच्या खोक्यात गेली. आपल्या घरात नाही. ए पाठचं खाणं पाडशील तुझंच. निघत नाही ना. निघाली निघाली निघाली. दिलू धर तुला. दिलू परत बघा. घे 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 गेली गेली आतमध्ये गेली. घे घे घे. दिलू तुला मच्छी नाही आज? दिलूला बांगडा नाही काढला? खाल्ला खाल्ला? सकाळी. किती खाल्ला बांगडा? ती भाई किती काय सकाळी खाल्ले ना. तेच. किती? काल पण रात्री खाल्ले. बस म्हणजे कालपासून किती खाल्ले? 2-3 4 बांगडे खाल्ले. आज 2 काल 2. आज 2 काल 2. दिलू हा दिलू त्याच्यामध्येच असते. आम्ही एक एक खातो आणि तू 2-2 खाते. आम्ही तर एक पण नाही खाल्ला अजून बांगडा. टॉवर मधला कोणता मजला पाहिजे तुम्हाला? टॉवर मध्ये श्रद्धा टॉवेल. काय टॉवेल? टॉवेल टॉवेल देऊन आली ना तू. 2 टॉवेल देऊन आली ना तू. कोणाला कोणता पाहिजे? सर्व उपभोक्तानी एक एक 2-3 घ्यायचं ना. संपून टाका बॉक्स सारखा ते. उद्याच्या बघ राहू दे. उद्याचे दिवस. तुला कोणतं पाहिजे? ती काय बोलते बघ. ती ओरडते बघ. ती काय करते काय करते बघ. ई, तांदूळ तांदूळ. तिला राग आला. काय? तिला राग आला. बेवटामधून खेळते ती खेळते. हा खेळ खेळ खेळ. कुकडे. वा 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 वा. अरे वा वा वा. कबड्डी कबड्डी. लवकरात लवकर दिलू लॅमिनेशन. कबड्डी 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 कबड्डी. लवकरात लवकर दिलू लॅमिनेशन स्टोर ओपन आम्ही करणार आहे. कबड्डी कबड्डी पण तो लॅमिनेशन जास्त टिकणार नाही कारण चिरे मारायचे काम आमचे सुरू आहे. चिरे मारते बघा दिलू. म्याव म्याव. ते डोकं पडलं तिथे तिकडे. दिलू चांगलीच मस्त धावली. आता शिवाली शिवाली. आता भारी पडला. आता शिवाली तिला. दिवसाला 2 किलो कमी करायचा फॉर्म्युला तुम्हाला आम्ही दाखवलेला आहे दाखवलेलं आहे. सक्सेसफुली. मग सांगू नका की वजन कसं कमी करायचं. दिलू काय झाला? सुसू झाली? मग जा ना त्या सुपड्यावर कर ना तुझ्या. दिलूचा सुपडा ठेवलाय बघा सुसूसाठी. हे दिलू हा बघ. नको हे बघ इकडे ठेवलेला आहे. काय झाला? घसरली? ए, एक पाय पूर्ण. कुठे गेली? ते बघ तिकडे. दिलू लॅमिनेशन अँड लॅमिनेशनला मारलेले चिरा.com. आता बघा परत हा. गुस्सा हो गई. दबली वजन वाढल्यावर दबली ती. ह्याच्यात परत घुसवूया तिला. आधी ठेव पिशवी. परत घुसेल बघ. हे बघ ती ह्याला स्क्रॅच मारत होती. हे बघ. आणि ह्याच्यात तेल आहे ना ह्याच्यात. हो तेल आहे. नाही तर लीक व्हायचं. लीक नाही बरोबर. थांब ते ना हे ठेव. बिस्किटचा पुडा समोर. तिकडे. दिलू तिकडे पण तेल आहे. तिला कोपऱ्यात नको करा. तिकडे तेल आहे. तुम्हाला बोलते ती आता. टाकलं पाहिजे मग. आली भाई तुमच्या अंगावर. अशी करून ती बाहेर द्यायला बघेल ना तिकडे. अशी डायरेक्ट उडी मारेल. मारेल. हिच्यामुळे आमच्या आज काय आहे? ती त्याच्यात परत गेली. त्याच्यात परत गेली. ते ती खेळायचं. तिला खेळायचं त्याच्यात. खेळायचं तिला. तिला खेळायचं. पण आपण ना कोणी बोलला तुला? लावला तरी ओरडली. तुला तुला नाव आवडला नाही का? दिलू लॅमिनेशन. दिलू लॅमिनेशन अँड चिरा. हॅट ससा दिसतो कसा. लॅमिनेशन मध्ये आमचा ससा दिसतो कसा बघा. दिसतो बघा कसं. आता एकदाच मध्ये उडी मारून येईल. वाटते ती तुम्हाला बसलेली दिसते पण एकदा खेळायला लागली की. पण आमचा कॅमेरा चालू नसतो ना म्हणून तुम्हाला समजत मग नाही. आम्हाला खिडक्या बिडक्या बंद करावे सगळं बंद लागतात करायला लागतो. कारण कधी उडून बाहेर जाईल ना ती हा. तर आम्हाला समजणार नाही.
ही लय ती मस्ती करते ती. तिच्यासाठी आम्हाला हे दरवाजे बिरवाजे कायम बंद नाही तर आमचे दरवाजे असे उघड्याचे उघडे असतात. हो आम्हाला मला तरी आवडत नाही दरवाजे बंद केलेले. मग तिच्यासाठी आम्ही बंद करतो. बरोबर. मग आता बरोबर धावताना कॅमेरा चालू होता म्हणून. हो. पाणी आहे रे त्यात? पाणी आहे. पाणी असला तर तो कापायला सांग आणि बाकीचं किसायला सांग. दाखव गोटा. अगं ओल्या असला तर तो काप. व्हॉट इज दिस? गोटा दिस इज गोटा. कुठला गोटा गाई गुरांचा गोटा की हा गोटा चटणी नारळ खवायचा आहे तर सगळा गोटा आहे तर काय अर्धा खोवायला ठेव. चला आपल्या व्हिडिओ प्ले करा. कुठे गेला व्हिडिओ? हे द्या. आता अर्धा गोटा कापतो. आमचा व्हिडिओ आम्ही पण आमचा व्हिडिओ बघतो. आवडीने आमच्याकडे राहिले बरोबर ना, म्हणून आम्ही आवडीने हे सर्व बनवून देणार. हे सर्व हॉटेलमध्ये मिळतं का सांगा तुम्हाला? काय बनवताय? नाश्ता. मला अजून एक पलिता दे. त्यात आहे ना? ठीक आहे यात आहे ना? बघूया तुझा नाश्ता माणसांना आवडेल का माझा नाश्ता आवडेल हा माणसांना. बघूया. हा मम्मीचा नाश्ता हा. आणि ओमकारचा नाश्ता दाखवते हे बघ. हे बघा बघ, घरगुती. हे बघ. तिकडे दाखव इकडे तिकडे. बघ, हे बघ. हे बघ. ह्याचं नाव काय येतात? तेलातला ऑमलेट. ए तेलात ऑमलेट नाही. मग रवा बेसन ऑमलेट. इकडे आहे, ते दाखवा. इकडे बघा मी काय करतोय. फक्त खाऊ बघा. पुऱ्या बाहेरून विकत आणलेल्या आहेत. बस DIY केलेला आहे मी. डू इट युअर सेल्फ. पाणी मिक्स पाणी बनवलेलं आहे. हा हे विकत आणलेलं आहे. हे बघा हे पुऱ्या विकत आणलेल्या आहेत. आणि कांदा टोमॅटो आणि शेव. घरी कापलेली आहे. हा आता काय करायचं हे बघा. ते हे रगडा. नाश्ता व्हायला वेळ लागणार. ते असं घ्यायचं, रगडा भरायचं, बस असं पाणी घ्यायचं, पाणी भरायचं. मला ना पाणीपुरी भरपूर आवडते, म्हणजे भरपूर आवडते मला पाणीपुरी. एक दिवस असं जात नाही पाणीपुरी शिवाय. हम्म. कुरकुरीत खुसखुशीत. म्हणजे ते डीप फ्राय करायचा नाश्ता आहे माझा. रवा बेसनचा. समजा तुम्ही थालीपीठ बोलू शकता. बेसनचा नाश्ता. मुलांना आपल्याला सकाळी भूक लागली तर आपण असं बनवू शकतो. कसं वाटतंय? मस्त वाटतंय ना? खरं ना कसं वाटतंय? आता मम्मीला भरवतो पकड. थांब हे आधी बघ. हे मी काढते बघ. हा, तू मम्मी. म्हणतो ना डीप फ्राय. हा म्हणजे एक तरी थेंब तेल राहणार आहे काय बघ. आता टिश्यू पेपर दाखवतो तुला. थांब. हा बघ. बघ कुरकुरीत. कुरकुरीत. हा कशाबरोबर खायचं ते? चटणी बरोबर खायचा. चटणी कुठे? हाय चटणी. जरा मी तू खा. थांब हे थांब. खाऊन बघ मग तुझा वडा विसरशील तू बनवायचा कसा तो. किती मोठी पुरी होती ना. आमची घाई चालू आहे. मम्मी आपल्या ह्याच्यात चालू आहे. तर मम्मीने काय बनवलंय? त्याला सॉस बरोबर खायचं मस्त. हे गरम आहे. हो गरम गरम आहे एकदम. कुरकुरीत. भाजेला तोंड. पण कुरकुरीत एकदम. हो रे मस्त वाटतंय. गरम आहे ओमकार. चला याचं नाव काय ठेवायचं पण या रेसिपीचं? काही घेऊ शकतो. नाश्ता. बेसन रवा बेसनचा नाश्ता. ऑमलेट सारखा. रवा बेसनचा नाश्ता. हा. मग त्याला बनवायला आपल्याला 2 काविलते आणि 1 चमचा आणि लागतो. आपण छोटे छोटे पण टाकू शकतो. हे बघ तू म्हणतो ना तेल आहे काय बघ. हे बघ सुके. हे बघ तेल. हा हे असं म्हणजे लागणारच ना. तेलकट आहे म्हटल्यावर तेल लागणारच. चला 4 झाले आता चौघांना. हे छोटे छोटे केले ना तर 2 काविल ते नको. पण ते फुलतात ना. बरोबर 2 म्हणून काविलते. 2 काविल त्यांनी फिरवायला आपल्या अंगावर तेल नको उडायला. म्हणजे आपण नाव ठेवूया 2 काविलतेवाली रेसिपी हा असं नाव ठेवूया. हा ठेवू. मच्छी सारखं आपण मच्छी कशी फिरवतो. पण आता हे बघ. हाय कसलं हे कुरकुरीत रवा वाटतं. बेसन. रवा बेसनचं. कांदा टोमॅटो सगळं आपल्या घरातले मसाले. ओके. हा हे बघ असं केलं तर हे आपलं तेल उडणार.
टाकल्यावर बरोबर आहे. मग आपण असा धरला आणि असा हे बघ, अलगद असा टाकला ना मग आपला तेल नाही उडत अंगावर. मग म्हणून खाल्लं ते थोडंसं चावून बघितलं मी. चटणी बरोबर खाऊन बघ. कुरकुरीत वाटतं ते सर्व. हे बघ, चटणी बरोबर खाऊन बघ. चटणीची पण गरज नाही. बघ कुरकुरीत आवाज येतो ना. चांगलं आहे. सर्वांना नमस्ते. नमस्ते. कुठे चालली? मुंबईला. मुंबईला चाललं, पण रत्नागिरीचा हा व्ह्यू जरा बघा तुम्ही. कोकण बघा किती सुंदर दिसतो, किती छान वाटतंय बघा. नदी, तिथे शेती ना. सुंदर आहे ना, असं कुठेच नाही बघायला मिळणार तुम्हाला. थोडा गाड्यांचा आवाज येईल हां. कारण आपण हे बाजूला आपला मुंबई गोवा हायवे आहे. आम्ही एवढे 4-5 वर्ष झाली कोकणात राहतोय, पण बोलू ना असं वाटतं की चष्मा काढून बघावं हे सर्व. ही नदी, हे आकाश, हे डोंगर, त्या डोंगराच्या मध्ये तिकडे घरं आहेत. आपण नेचरमध्ये राहतोय. आणि हायवे बघा किती प्रत्यक्ष छान वाटतंय. चला जाऊया आता पुढच्या रस्त्याला. मस्त पाठी बघितलात, लांबून बघा केवढे दिसतं, म्हणून तुम्हाला जवळ जाऊन दाखवलं मी. छान वाटतं ना ते. बघितलं वॉटरफॉल, पहिला वॉटरफॉल छोटासा. अजून पुढे दिसतील तर दिसले. म्हणजे जे 8 तासाचा प्रवास आहे तिथे आम्ही 9 तास लावणार आहे वाटतं. आज थांबत तिकडे जाऊ शकतो आपण, खाली उतरू शकतो फोटो काढायला. हो उतरू शकतो. आमचा नेहमीचा स्टॉप आहे ना. स्नॅक्स टाइम इकडेच आमचं. पाणीपुरी ही मीडियम. 5 महिन्यानंतर खा. पहिला मान तुझा. कुठे इंदापूर एस टी स्टँड आहे तिकडे. तू वेट करत असतो ना प्रत्येक वेळी. चला आता बघा किती वाजले. 5 वाजले. 5. तुम्हाला एक सांगतो, चिपळूण आणि इंदापूरच्या मध्ये जो रस्ता आहे माणगावपर्यंत एकदम सुंदर रस्ता आहे, एकदम मस्त. गाडी 80, 100, 120 स्पीडला पळते. इथे आम्ही 5:30ला पोचलो पाहिजे होतं, आम्ही 5:10ला पोचलो इकडे. आता इथून आपला पुढचा प्रवास 3 तास 15 मिनिटाचा आहे, म्हणजे 120 किलोमीटर अजून आहे. पनवेल 89, PN 58, नवी मुंबई 104. कमिंग सून मुंबई. मुलगी चालली माहेरी. मुलगी चालली माहेरी, सासरी फुटली घागरी. माझ्या डोलीवर आता गाणं बोलतो. आम्ही खूप मजा करून आलोय. प्रवास कसा झाला समजलंच नाही. फक्त 3 तास बाकी आहेत दर्शन व्हायला.
दुसऱ्या आईचं. काजलच्या. नाही ती पहिली आई. अरे नाही बोलली तू, दुसरी आई बोलली तू. अरे मतलब मी यार आहे रे ती ना म्हणतो ये मला जाऊ दे, जाऊ दे. मम्मी. बघा, अभी खरं माझ ते अरे खरं ते नको तोंडातून मला निघतं, मम्मी. खरं ते तोंडातून निघतं. चुकून पण निघतं कधी कधी. मग बोल आता. माझ्या डोलीवर भरली. नको ते आम्ही तुम्हाला ना नाच करून दाखवते मी. तेवढंच त्या राहिलं आता song वर. आमच्याकडे. हा मग तर काय करणार. हे बघा बघा, मी बघा शिस्तीत लेफ्ट लेननी चालवतो. ती पुढची गाडी बघा 120 स्पीडनी असेल. आपली स्पीड बघा 80-100च्या मध्ये. शिस्तीत. कधी कधी बेशिस्तपणा दाखवलेला आहे तेव्हाच आता एवढा 20 मिनिटं आधी पोहोचलाय. समजलं काय. ते ऑफ कॅमेरा. ऑफ कॅमेरा एडिट कर. पण मस्त हा. मला तर मुंबई गोवा हायवे, रत्नागिरी मुंबई हायवे भरपूर आवडतो आणि भरपूर छान. थोडे मध्ये मध्ये काम सुरू आहेत पण आता एवढे नाही. आता एवढा नाही वाटलं आपल्याला काय. आता मला काहीच काम नाही वाटलं. मस्त आलो आम्ही एकदम सोपं. कुठे काही प्रॉब्लेम नाही कारण 2-3 दिवस सतत पाऊस नाही पडला म्हणून इथे तरी. रस्ता कोरडा आहे, पाऊसच नाही. Yes. रस्ता वाटत नाही. बघा रस्ता सुका आहे सर्व. अरे हे काय झालं. पेनला एंटर करताच पाऊस जोरात सुरू झालेला आहे. पण इकडे पुढे नाही आणि नसायला हवा. म्हणजे मुंबई, पेन, पनवेलला पाऊस आहे की काय. नो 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 मुंबईला नाही आहे. नाही नाही, इकडून लेफ्टला नवी मुंबई एअरपोर्ट.